गोकुळ सोबत गोकुल. जिल्ह्यात पावसाचा वेग मंदावला आहे. नद्यांच्या पाण्याची पातळी देखील कमी झाली आहे. हे वातावरण शेतकऱ्यांना पोषक असल्यानं शेतकऱ्यांची शेतीच्या कामांची लगबग सुरू झाली आहे. पाहूयात. गेल्या आठवडाभर तर पाऊस कोकणामध्ये पुष्कळ प्रमाणात झाला आणि त्या पावसाने पेरणी करणं उचित नव्हतं. आता आजपासून थोडीशी उघडीक आहे आणि या उघडीपीनंतर आणि आज किंवा उद्या पेरणी करायला कोणत्या तरी हरकत नाही. जास्त पाण्यामध्ये जर पेरणी केली तर बियाणं चांगल्या प्रमाणे उगवत नाही. थोडीशी मोकळीक असली, जमीन सुकी असली तर बियाणं चांगलं उगवतं. त्या गेले 8 दिवस सतत पाऊस पडत होता, त्याच्यामुळे सगळी भात पेरणी खोळंबलेली होती. पण कालपासून जर पावसाने उसण घेतलेली आहे आणि थोडी उघडीप आलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही आता शेतीची जी काही उरलेली कामं आहेत ती आम्ही पूर्ण करण्याच्या मार्गावर आहोत. त्या शेतीला कुंपण करत आहोत आणि थोड्या दिवसात 2 दिवसात जर चांगलं तापलं तर आम्ही भात पेरू आणि त्या जर उघडीप दिलेलीच आहे पावसाने, त्याच्यामुळे भात पण चांगला येण्याची अपेक्षा आहे. जर पावसाने आमच्यावर मेहरबानी केली तर भात पण चांगलं येईल आणि तेवढं नुकसान पण आमचं होणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.